सागराच्या एका व्यापाऱ्याने इंडोनेशिया येथून कॉपर वायर मागवली. कॉपर वायर JNPT पर्यंत व्यवस्थित पोहोचली, पण JNPT ते गुजरात या दरम्यान कॉपर वायर वाहून नेणारा ट्रक आणि कॉपर वायर हे दोन्ही पळवण्यात आले. याचा छडा 24 तासाच्या आत गुन्हे शाखेने लावला. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. पॉलिकॉप वायर्स प्रायव्हेट लिमिटेड म्हणून ही मोठी कंपनी आहे. त्यांनी इंडोनेशियावरून त्यांच्या कंपनीकरता 20 टन 500 किलो ॲनोटेट कॉपर वायर हे निर्यात केलेली होती. ती त्यांना त्यांच्या गुजरातच्या हलोल या ठिकाणी न्यायची होती. त्याकरता त्यांनी बक्स बॉम्बे ट्रान्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड ही शिवडी येथील जी वाहतूकदार कंपनी आहे त्यांची मदत घेतली. 23 मेला रात्री त्यांचे जवळजवळ 6 ट्रेलर निघालेले होते. त्यापैकी त्यांच्याकडे एक ड्रायव्हर कमी असल्यामुळं त्यांनी या ओमप्रकाश राजभरला तात्पुरतं ड्रायव्हर म्हणून घेतलेलं होतं. हा ओमप्रकाश राजभर जो आहे शेवटचा ट्रेलर चालवत होता आणि त्याच्यासोबत या बक्स बॉम्बे ट्रान्सपोर्ट कंपनीचा अनिल कुटे हा होता. काही वेळानंतर त्यांनी चिरले गावाजवळ त्याच्या 2 मित्रांना सोबत घेतलं. अनिल कुटेने विचारपूस करायला लागलं हे कशाकरता आलेत काय आलेत, तर त्याला त्यांनी थाक दाखवला, चाकू दाखवून त्याचे पैसे काढून घेतले, त्याला बांधलं आणि नंतर त्याला सुरतजवळ त्याला टाकून देण्यात आलं. नंतर तो मुंबईला परत आला आणि आल्यानंतर त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन उरण इथे गुन्हा क्रमांक 107/2017 कलम 397 त्यानंतर 365, 506, 2 भारतीय दंडविधान याप्रमाणे दाखल करण्यात आला. पोलीस आयुक्त नगराळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे आमचे पोलीस उपायुक्त तुषार दोषी, सहाय्यक पोलीस आयुक्त कासुडीकर, युनिट 2 चे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोल्हटकर आणि त्यांच्या सगळ्या अधीनस्थ अधिकारी अंमलदारांनी याचा समांतर तपास सुरू केला. तांत्रिक बाबीचा तपास त्याचप्रमाणे बातमीदाराकडून मिळालेली माहिती आणि जे अभिलेखावर गुन्हेगार आहे त्यांचा अभ्यास याच्या आधारे कोपरगाववरून रणजित सिंग बलदेव सिंग आनंद वय वर्ष 36 याला अटक करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये हा ओमप्रकाश राजभर हा पाहिजे असलेला आरोपी आहे. इतर 2 आरोपीची देखील आम्हाला माहिती आहे आणि मला विश्वास आहे आमच्या गुन्हे शाखेचे अधिकारी आणि अंमलदार या सगळ्यांना लवकरच अटक करतील. आणि यामध्ये जवळजवळ 1 कोटीहून जास्त किमतीचा मुद्देमाल चोरीला गेला होता, त्यापैकी 96 लाखाचा मुद्देमाल परत मिळवण्यात आम्हाला यश मिळालेलं आहे. ओमप्रकाश राजभरवर अशा प्रकारचा गुन्हा अशा प्रकारे एक गुन्हा या नवी मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये दाखल आहे. ओमप्रकाश राजभरला अटक झाल्यानंतर या टोळीची पाळंमुळं कुठपर्यंत पोहोचलेली आहे हे आपल्याला नक्की सांगता येईल.